हाय गाईज, वेलकम टू प्रियंकाज आर्ट अँड क्राफ्ट. दिवाळीनिमित्त रेडी रांगोळी मेकिंग व्हिडिओच्या सिरीजमध्ये आज आपण पणत्यांची अशा प्रकारची सुंदर अशी रांगोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. दिवाळीसाठी अशा प्रकारची रेडी रांगोळी बनवून आपण खूप सारा वेळ दिवाळीमधील रांगोळीचा वाचवणार आहोत. तर ही रेडी रांगोळी कशी बनवायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी मी ही पहा अशा प्रकारे ही रेडीमेड रांगोळी इथे अरेंज करून दाखवत आहे. ही रेडी रांगोळी अरेंज करताना अशा प्रकारे आपण कोणत्याही रंगाची रांगोळी मध्यभागी इथे चाळून घेऊ शकतो. इथे आपण या रांगोळीचा एक सर्कल बनवून घ्यायचा आहे आणि त्याच्याभोवती आपण जो रेडीमेड रांगोळी सर्कल बनवलेला आहे तो इथे अरेंज करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी इथे रांगोळी अरेंज करून घेतलेली आहे. अशा प्रकारच्या रेडीमेड रांगोळ्या जर आपण सणासुदींच्या अगोदर बनवून ठेवल्या तर सणासुदींमध्ये रांगोळी काढण्यासाठी जाणारा वेळ देखील वाचेल. शिवाय अशा प्रकारच्या रांगोळ्या बनवल्यामुळे आपण पटकन अगदी कमी वेळामध्ये रांगोळी इथे मांडून घेऊ शकतो. ह्या रेडी रांगोळ्या आपण टेबल तसेच घरातील टाईल्स यावरती सुद्धा यूज करू शकतो. एकदा अशा प्रकारच्या रांगोळी बनवून ठेवल्या की त्याचा आपण परत देखील वापर करू शकतो. वर्षानुवर्ष टिकणाऱ्या या सुंदर अशा रांगोळ्या आपण सणासुदींच्या दिवसामध्ये पटकन अरेंज करून घेऊ शकतो. इथे मी पणत्यांची जी पॅचेस बनवलेले आहेत रांगोळीचे ते देखील अरेंज करून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जो स्पेस राहतो तिथे पिंक कलर इथे देऊन घेतलेला आहे. इथे तुम्ही अशा प्रकारचे पॅच आधीच बनवून ठेवू शकता. तर इथे मी बाजूला कलशाचा पॅच पण मांडून घेतलेला आहे आणि पणत्यांच्या खालील बाजूस अशा प्रकारे मी रोज फ्लॉवर्स पण इथे अरेंज करून घेतलेले आहेत. ही रेडी रांगोळी अजिबात आर्टिफिशियल वाटत नाही, तर ही अगदी काढलेल्या रांगोळीप्रमाणे सुंदर अशी दिसते. त्यामुळे ही रांगोळी तुम्ही सणासुदींच्या आधीच बनवून ठेवा आणि या रांगोळीचा आनंद घ्या. इथे आपण मध्यभागी हॅपी दिवाळी किंवा हॅपी धनतेरस असे काहीही लिहू शकतो. ज्या दिवशी तुम्ही ही रांगोळी बनवणार आहात किंवा काढणार आहात त्या अकॉर्डिंग तुम्ही इथे नाव पण टाकू शकता. दिवाळीमध्ये जेव्हा आपण सुंदर रांगोळ्या बनवतो आणि त्या मोडायच्या म्हटलं की अगदी वाईट वाटते. त्यामुळे अशा प्रकारच्या जर तुम्ही रेडी रांगोळ्या बनवून ठेवल्या तर ते रांगोळी बनवण्यासाठी जी मेहनत केलेली असते ती पण वाया जाणार नाही. शिवाय रांगोळ्या देखील आपल्याला परत वापरता येतात. अशा प्रकारचे एकच प्रकारचे पॅचेस जेव्हा आपण बनवून त्याचासुद्धा रियूज इथे वेगवेगळ्या रांगोळ्यांसाठी करून घेऊ शकतो. ही रांगोळी डेकोरेट करण्यासाठी मी बाजूने रेडीमेड पणत्यांचा देखील वापर केलेला आहे. इथे तुम्ही कोणत्याही पणत्या ठेवू शकता. तर हे रांगोळीचे पॅच कसे बनवायचे ते आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. तर हे OHP शीटवरती मी अशा प्रकारे पणतीचा आकार इथे काढून घेतलेला आहे आणि त्यावरती प्रायमर ॲप्लाय करून सुकवून घेतलेले आहे. त्यावरती मी अशा प्रकारे फॅब्रिक ग्लूच्या सहाय्याने पणतीच्या शेपवरती रांगोळी इथे चिटकवून घेणार आहे. कलशाचा जो रांगोळी पॅच आहे तो देखील कसा बनवायचा ते आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही कलशाचा आकार कसा बनवायचा ते पाहू शकता. शिवाय अशा प्रकारचे OHP शीट जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तरी देखील तुम्ही ही रांगोळी कशी बनवायची याचा देखील डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे आणि तो देखील तुम्ही नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला घरातील साहित्यामध्ये सुद्धा ही रेडीमेड रांगोळी बनवता येईल. इथे आपण पूर्णपणे फॅब्रिक ग्लू या तयार केलेल्या आकारावरती स्प्रेड करून घेतलेला आहे. इथे आपण पणतीचा आकार घेतलेला आहे आणि या पणतीच्या आकारावरती ग्लू स्प्रेड करून झाल्यानंतर आपण यावरती रांगोळी इथे चिटकवून घेणार आहोत. रांगोळी चिटकवताना आपण शेडिंगनुसारच रांगोळी इथे अरेंज करून घेणार आहोत. तर इथे पहा, मी मध्यभागी येलो कलरची रांगोळी टाकून घेतलेली आहे आणि त्याच्याभोवती मी नंतर ऑरेंज आणि रेडचे कॉम्बिनेशन पण करणार आहे. अशा प्रकारे आपण जेव्हा ही रेडी रांगोळी बनवतो तेव्हाच रांगोळी चिटकवताना वेगवेगळ्या शेडिंगनुसार रांगोळी आधीच चिटकवून घ्यायची असते. तर वेगवेगळे रांगोळीचे शेप बनवताना रांगोळी चिटकवण्याची ट्रिक्स पण वेगवेगळ्या आहेत. त्यामुळे सर्वच रेडीमेड रांगोळ्या बनवण्याची जी आपली व्हिडिओ सिरीज आहे ती नक्की पहा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतसुद्धा तुम्ही हे रांगोळी मेकिंगचे व्हिडिओज नक्की शेअर करा, जेणेकरून ते देखील सणासुदींची अगोदरच अशा प्रकारे रांगोळी बनवून ठेवतील आणि सणासुदींमधील वेळ त्यांचा वाचेल. इथे पहा, पणतीला खालील बाजूस मध्यभागी मी डार्क ब्ल्यू कलर देऊन घेतलेला आहे आणि त्याच्या बाजूने आपण मोरपंखी रंग इथे देऊन घेणार आहोत. अशा प्रकारे 2 रंगाचे शेडिंग मी ही पणती बनवण्यासाठी यूज केलेले आहे. इथे आपल्याला ही जी रांगोळी चिटकवलेली आहे ती एकच थरामध्ये व्यवस्थित चिटकली जात नाही, तर त्याच्यासाठी 2 थर आपल्याला द्यावे लागतात. तर इथे आपण जी रांगोळी चिटकवून घेतलेली आहे ती सुकल्यानंतर वरील एक्स्ट्राची रांगोळी झटकून परत एकदा आपल्याला यावरती फॅब्रिक ग्लू ॲप्लाय करून घ्यायचा असतो आणि त्यानंतर परत एकदा रांगोळी चिटकवून घ्यायची असते. अशा प्रकारे 2 लेअर झाल्यानंतर आपण याला सुकल्यावरती बाजूचे आउटलाईन इथे काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारचे रांगोळीसाठी आउटलाईन काढताना आपण ॲक्रेलिक कलर इथे यूज करत असतो. ॲक्रेलिक कलरने आउटलाईन करताना मी इथे 00 साईजचा ब्रश यूज केलेला आहे
तुमच्याकडे जर अशा प्रकारचे पेंटिंग ब्रश अवेलेबल नसतील तर तुम्ही इथे आयलायनरचा जो छोटा ब्रश असतो त्याचासुद्धा वापर बॉर्डर करण्यासाठी करू शकता. अशा प्रकारची रेडीमेड रांगोळी जर तुम्ही सणासुदींमध्ये यूज केल्या तर मग रांगोळी मोडल्यानंतर ती सर्व घरभर पसरण्याचा आणि त्यामुळे घर अस्वच्छ होण्याचा अजिबात त्रास होत नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या रांगोळ्या तुम्ही अगोदरच बनवून ठेवल्या आणि त्या वापरल्या तर अगदी कमी वेळेमध्ये म्हणजे काही सेकंदामध्ये तुम्ही ही रांगोळी सणासुदींच्या वेळेस अरेंज करून घेऊ शकता. इथे आपण पंतीला खालील बाजूस आउटलाईन काढून घेतलेली आहे. पंतीची जी ज्योत आहे त्याला देखील आपण इथे ब्लॅक कलरने आउटलाईन काढून घेणार आहोत. इथे तुम्ही रेड कलरचा वापरसुद्धा आउटलाईन काढण्यासाठी करू शकता. ही पंत्यांची रांगोळी तुम्ही दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनासाठी सुद्धा यूज करू शकता. तसेच यामध्ये आपण कलशाचा वापर केल्यामुळे तुम्ही धनतेरसला देखील या रांगोळीचा वापर करू शकता. इथे आपण या ज्योतीला बाजूने शेडिंग करण्यासाठी रेड ॲक्रेलिक कलरने थोडेसे शेडिंगसुद्धा दिलेले आहे. रेड आणि ऑरेंज कलरच्या कॉम्बिनेशनने आपण या रांगोळीला आणखीनच अट्रॅक्टिव्ह लुक इथे पंतीला दिलेला आहे. तसेच पंतीच्या मध्यभागी आपण इथे स्वस्तिक काढून घेणार आहोत. हे सुद्धा आपण ॲक्रेलिक कलरमधील व्हाईट कलरने इथे काढून घेतलेले आहे. दिवाळी रांगोळी मेकिंगसाठी आपण अशा प्रकारच्या 3 पंत्या इथे बनवून घेणार आहोत. या पंत्या तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने रांगोळीमध्ये अरेंज करू शकता किंवा जी रांगोळी तुम्ही काढलेली आहे त्याच्या भोवती देखील ह्या पंत्या इथे तुम्ही ठेवू शकता. दरवाजाच्या भोवतीसुद्धा तुम्ही या पंत्या अरेंज करून घेऊ शकता. इथे पहा ह्या पंत्या आपल्या अशा दिसत आहेत. त्यानंतर अशा प्रकारचे रोज फ्लॉवर्स आपण इथे रांगोळीमध्ये यूज करणार आहोत आणि हे रोज फ्लॉवर्स कसे बनवायचे ती याआधीच्या रांगोळी मेकिंग व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे. तर तिथून तुम्ही हे फ्लॉवर कसे बनवायचे आणि या रोज फ्लॉवर्समधील सर्व पेटल्स त्याचे शेडिंग कसे बनवायचे ते डिटेल पाहू शकता. त्यामुळे तो देखील व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. सर्व व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. अशा प्रकारचे 4 रोज फ्लॉवर्स आपण इथे यूज करणार आहोत. तसेच काही लीपसुद्धा आपण इथे वापरणार आहोत. तर हे सुद्धा कसे बनवायचे आपण याआधी पाहिलेले आहे. तर ते सर्व व्हिडिओज नक्की पहा. आणि अशाच प्रकारचे इनोव्हेटिव्ह क्राफ्ट्स पाहण्यासाठी प्रियंकाज आर्ट अँड क्राफ्ट या माझ्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉन देखील प्रेस करा. ही रेडी रांगोळी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील रांगोळी मेकिंग व्हिडिओमध्ये.